दरी दरीतून वनावनातून झुळझुळ मी वाहत येते. मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. वसली गावे तीरावरती, त्यांना भेटून जाते पुढती. लता वृक्ष किती काठावरती, भूमीतून जे मला भेटती. फुलवेली मध सुमने देती, कुठे लव्हाळी खेळत बसती. कुठे आम्रतरू माझ्यावरती, शीतल आपली छाया धरती. पाणी पिऊनी पक्षी जाती, घटभरुनी कोणी जल नेती. गुरे वासरे जवळ येती, मुले खेळती लाटांवरती. मी कोणाची, मी सर्वांची, बांधूनही मज नेणाऱ्यांची. जेथे जाईन तेथे फुलविन बाग मनोहर आनंदाची. जेथे जाईन तेथे फुलविन बाग मनोहर आनंदाची.